यूटीएल सोलर सोलर लावणार आणि सबसिडी ही मिळवून देणार। भाजपकडून विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या यादीत 99 उमेदवारांची नावं, यादीमध्ये अनेक नव्या चेहऱ्यांसह विद्यमान आमदारांना संधी, तर अनेकांची नावं यादीतून कट। देवेंद्र फडणवीस नागपूर दक्षिण पश्चिम मधून, गिरीश महाजन यांना जामनेर, तर चंद्रशेखर बावनकुळे कामठी विधानसभा मतदारसंघातून निवडणुकीच्या रिंगणात। ऐरोली मधून विद्यमान आमदार गणेश नाईक, घाटकोपर मध्ये राम कदम पुन्हा एकदा रिंगणात, तर मुलुंड मध्ये मिहिर कोटेचा आणि कांदिवली पूर्व मध्ये अतुल भातकळकरांना भाजपचं तिकीट। मुंबईतून भाजपच्या 14 जागा जाहीर, वादग्रस्त वर्सोवा बोरिवली जागेवर पहिल्या यादीमध्ये उमेदवार नाही, तर वांद्रे पश्चिम मधून आशिष शेलार आणि मालाड मधून विनोद शेलार यांना उमेदवारी। कोथरूड मध्ये चंद्रकांत पाटील आणि भोसरी मध्ये महेश लांडगेंची उमेदवारी कायम, तर चिंचवड मधून अश्विनी जगताप यांच्याऐवजी शंकर जगताप यांना तिकीट। कर्जत जामखेड मध्ये भाजपच्या राम शिंदेचा रोहित पवार यांच्याशी सामना होण्याची शक्यता, तर बेलापूर मध्ये मंदा म्हात्रेंना पुन्हा संधी। भोकर मधून अशोक चव्हाणांची मुलगी श्रीजया चव्हाणांना विधानसभेत संधी, तर नितेश राणेंची कणकवली मधून उमेदवारी कायम। साताऱ्यामध्ये शिवेंद्र राजे भोसले आणि कराड दक्षिण मध्ये अतुल भोसलेच पुन्हा रिंगणात, तर तुळजापूर मध्ये राणा जगजित सिंह पाटील आणि सोलापूर मध्ये सुभाष देशमुख यांना पुन्हा एकदा संधी। नाशिक मध्ये भाजपकडून 4 विद्यमान आमदारांना पुन्हा तिकीट, नाशिक मध्येच्या देवयानी फरांदे मात्र वेटिंगवर, तर स्थानिकांच्या विरोधानंतरही राहुल आहेर सीमा हिरेंना उमेदवारी। मुख्यमंत्री शिंदेच्या शिवसेनेच्या उमेदवारांची यादी आज जाहीर होण्याची शक्यता, यादीमध्ये कुणाला संधी आणि कुणाचा पत्ता कट होणार याकडे लक्ष। अजितदादांच्या राष्ट्रवादीची पहिली यादी उद्या जाहीर होण्याची शक्यता, आज रात्रीच्या बैठकीत उमेदवारांच्या नावावर शिक्कामोर्तब होणार, सूत्रांची माहिती। जरांगे निवडणुकीमध्ये उमेदवार उतरवणार, बैठकीनंतर जरांगेंची विधानसभा निवडणुकीत उमेदवार देण्याची घोषणा। निवडून येतील तिथे आपले उमेदवार द्या, अर्ज भरा, कोणी माघार घ्यायची 29 तारखेला सांगतो जरांगेंचं वक्तव्य। जरांगेंना भविष्यात कोणाला तरी मदत करायची असल्याची दिसते, जरांगेंच्या निवडणुकीमध्ये उमेदवार देण्याच्या घोषणेनंतर प्रवीण दरेकर यांची टीका। महाविकास आघाडीचा जागा वाटपासंदर्भातील वाद विकोपाला, ठाकरे गट 12 जागांसाठी आग्रही, रमेश चेन्नीथला यांच्या शिष्टाईनंतरही वाद कायम, सूत्रांची माहिती। आरमोरी गडचिरोली गोंदिया भंडाऱ्यासह चिमूर चंद्रपूरच्या जागेवरून महाविकास आघाडीमध्ये वाद, तर आमटेक कामठी दक्षिण नागपूर अहेरीसह भद्रावतीच्या जागेवरून सुद्धा पेच, सूत्रांची माहिती। काँग्रेस आणि ठाकरे गटातील वादावर शरद पवार मध्यस्थी करणार, पवार आज काँग्रेस हायकमांडशी फोनवरून बोलणार, सूत्रांची माहिती। भाजपाकडून मतदार याद्यांमध्ये घोटाळा, 50 मतदारसंघातील याद्यांमध्ये 10,000 बोगस नावं, शहा बावनकुळे घोटाळ्याचे सूत्रधार संजय राऊतांचा पुन्हा हल्लाबोल। ईव्हीएमवर आरोप करणारे महाविकास आघाडीचे नेते मतदार यादीवर बोलू लागले, चंद्रशेखर बावनकुळेंचा संजय राऊतांवर निशाणा। यूटीएल सोलर सोलर लावणार आणि सबसिडीही मिळवून देणार।